बुलडाणा जिल्ह्यात आजही कोरोनाचा उद्रेक बघायला मिळतोय. एकाच दिवशी तब्बल 446 रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. कोरोना पॉझिटिव्ह आकडेवारीमध्ये खामगाव पहिल्या तर शेगाव दुसऱ्या क्रमांकावर आहे. जिल्ह्यात सध्या ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या पोहोचलेली आहे 3000 वर. तर आतापर्यंत जिल्ह्यात 20000 कोरोनाचे रुग्ण आढळले आहेत. मालेगावात कोरोनाचा पुन्हा कहर दिसून येतो. एकाच दिवशी कोरोनाचे 60 नवे रुग्ण आढळलेत. यामुळे मालेगावची कोरोना रुग्णसंख्या 250 वर गेली आहे. गेल्या 4 दिवसांपासून रोज 20 नव्या रुग्णांची भर पडते. वर्ध्यातल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयातील 21 जणांचे कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आले आहेत. यात काही विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. सुरुवातीला 3 जणांना कोरोनाची लागण झाली आणि यानंतर जिल्हा प्रशासनाकडून अँटीजेन तपासणीची शिबिरं घेण्यात आली आहेत. यात 112 जणांची चाचणी केली असता 18 विद्यार्थ्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय. आज आणखी काही विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचाऱ्यांची चाचणी केली जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरमध्ये एका ज्युनियर कॉलेजची शिक्षिका कोरोना पॉझिटिव्ह आढळली. यामुळे शाळेतील तब्बल 100 विद्यार्थी आणि 19 शिक्षकांना क्वारंटाईन व्हावं लागलंय. यातील 17 शिक्षक आणि 3 विद्यार्थ्यांचे अहवाल निगेटिव्ह आल्यामुळे पालक, शिक्षक आणि जयसिंगपूर वासियांना काहीसा दिलासा मिळालाय. पण अद्यापही स्वॅब दिलेल्या 43 विद्यार्थी आणि 5 शिक्षकांचे अहवाल प्रलंबित आहेत. कोरोनाचा फटका शिक्षणालाही बसलाय. 10वी 12वीच्या अनेक विद्यार्थ्यांनी यावर्षी ड्रॉपचा निर्णय घेतलाय. नागपूर बोर्डामध्ये तरी तसंच चित्र दिसतंय. 10वी 12वीचं वर्ष करिअरच्या दृष्टीने खरंतर महत्वाचं असतं आणि यामुळे चांगले गुण मिळणंही आवश्यक असतं. मात्र यंदा 1,46,991 मुलांनीच नोंदणी केली आहे. औरंगाबादमध्ये कोरोना लस घेतल्यानंतरही 2 डॉक्टरांना कोरोनाची लागण झाल्याचं उघड झालंय. या दोन्ही डॉक्टरांचे लसीचे 2 डोस झाले होते. दुसरी लस घेतल्यानंतर एका डॉक्टरला 3 दिवसानंतर तर दुसऱ्या डॉक्टरला 4 दिवसानंतर कोरोनाची लागण झाल्याचं उघड झालंय. डॉक्टरांच्या लाळेचे नमुने तपासणीसाठी पालिका घाटी रुग्णालयात पाठवणार आहे. औरंगाबादमध्ये कोरोनाची परिस्थिती पुन्हा चिंताजनक बनली. रुग्णवाढीसोबत मृत्यूचा आकडाही वाढतोय. 24 तासात 7 बाधितांचा मृत्यू झालाय. आजवर जिल्ह्यात 1,278 जणांचा कोरोनामुळे बळी गेलाय. तर मृतांमध्ये 38 वर्षाच्या तरुणाचाही समावेश आहे. तर बुधवारी 308 जण कोरोनामुक्त झाले. जळगाव जिल्ह्यात बुधवारी 336 रुग्ण वाढले असून जिल्ह्यातल्या एकूण रुग्णांची संख्या 62,102 वर गेली आहे. बुधवारी 152 जण कोरोनामुक्त झाले असून आतापर्यंत 57,040 जण कोरोनामुक्त झालेत. जिल्ह्यात 24 तासात 5 जणांचा बळी गेला असून आजवर 1,394 बाधितांचा मृत्यू झालाय. तर 3,304 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत. धुळे शहर खान्देशातील कोरोनाचा नवा हॉटस्पॉट ठरू लागलाय. धुळे जिल्ह्यात अवघ्या 12 दिवसात उपचार घेत असलेल्या कोरोना रुग्णांची संख्या 1,000 पुढे गेली आहे. जिल्ह्यात आता सक्रिय कोरोना रुग्ण 1,041 झाले असून ही संख्या 100 आत आली होती. जिल्ह्यात सर्वाधिक कोरोना रुग्णवाढीचा वेग धुळे शहरात असून एकूण रुग्णांपैकी कोरोनाचे 805 रुग्ण एकट्या धुळे शहरात आहेत. अमरावती जिल्ह्यात कोरोनाचा कहर पाहायला मिळतोय. कोरोना प्रादुर्भावावरती आळा घालण्यासाठी लसीकरण मोहीम वेगात राबवली जाते. आता ज्येष्ठांच्या लसीकरणासाठी अमरावती जिल्ह्याला नव्याने 30,000 लस प्राप्त झाल्यात. जिल्ह्यातील 8 खासगी रुग्णालयातून लसीकरण होणार असून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप प्रणमले यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. अमरावती जिल्हा परिषदेमधील 15 जणांना कोरोनाची लागण झाली असून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप प्रणमले यांनी ही माहिती दिली आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात 671 कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे. तर 7 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद शहरामध्ये 5 दिवसांचा लॉकडाऊन होता त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. रुग्ण वाढत होते त्यामुळे पुसद, काकडदाती, श्रीरामपूर, धनकेश्वर, शेंबाळ पिंपरी, बेलोरो, श्याम बाजार, वरुड या 7 ग्रामपंचायतीमध्ये कठोर निर्बंध लागू करण्यात आले. ही संचारबंदी 8 मार्चला रात्रीपर्यंत असणार आहे. जीवनावश्यक वस्तूंची दुकानं सकाळी 7 ते दुपारी 12 सुरू झाली. कोवॅक्सिनच्या 3रा टप्प्यातल्या चाचण्यांचा अहवाल आला असून 3रा टप्प्यात कोवॅक्सिन 81% परिणामकारक ठरल्याचा दावा कंपनीनं केलाय. 3रा टप्प्यातल्या चाचणीमध्ये 18 ते 98 वर्षांच्या व्यक्तींना सहभागी करून घेण्यात आलंय. आयसीएमआरच्या सहकार्यानं या चाचण्या घेण्यात आल्या असून देशातल्या आजवरच्या सर्वात मोठ्या चाचणीत 25,800 व्हॉलंटियर सहभागी झालेले आहेत असं कंपनीनं सांगितलंय. देशात 24 तासात लसीकरण आता सुरू होणार आहे. यामुळे लसीकरणाचा वेग वाढणार आहे. आरोग्य मंत्री
डॉक्टर हर्षवर्धन यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. सोमवारपासून 60 वर्षांच्या पुढच्या आणि 45च्या पुढच्या व्याधीग्रस्त व्यक्तींचं लसीकरण सुरू होत आहे. यासाठी देशभरातल्या केंद्रावर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते आणि त्यामुळे अनेक अडचणीही निर्माण होत आहेत. यामुळे 24 तास लसीकरणाचा निर्णय घेण्यात आला असून कमी कालावधीत जास्तीत जास्त लोकांचं लसीकरण यामुळे होणार आहे. केंद्र सरकारला पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये 8.5 रुपयांची कपात करणं शक्य असल्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. ही दर कपात केल्याने सरकारच्या तिजोरीवरती कोणताही लक्षणीय परिणाम होणार नसल्याचा दावाही तज्ज्ञांनी केला आहे. तर पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमतीमुळे त्याचा परिणाम आता जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीवर सुद्धा होऊ लागलाय. भाज्यांच्या पाठोपाठ आता डाळी आणि खाद्यतेलाच्या किमतीही वाढल्या असून डाळींचे भाव 10 ते 20 रुपयांनी वाढले आहेत. तर तूर आणि मूग डाळ तर 100च्या पार गेली आहे. खाद्यतेलाच्या किमतीमध्येही गेल्या 3 महिन्यात 35% वाढ झाली असून इंधन दरवाढीमुळे ही दरवाढ झाली आहे. मात्र यामुळे सर्वसामान्यांचं बजेट कोलमडून गेलं असून यामुळे सर्वसामान्यांनी संताप व्यक्त केला आहे. इंधन दरवाढीमुळे ही दरवाढ झाल्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. ग्रामीण भागातील बऱ्याच लोकांचे साधे बँक खातंही नाहीये. मग ग्रामीण भागातील नागरिकांनी शेतकऱ्यांनी फास्टॅगची अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा करतास कशी असा सवाल उच्च न्यायालयानं विचारलाय. 10 मार्चपर्यंत रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला या याचिकेवर उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मुंबई म्हाडा मंडळाकडून मुंबईकरांसाठी काढलेल्या 2018 सोडतीमधील घरांच्या किमती सुमारे 3.5 लाखांनी वाढल्याची माहिती समोर आली आहे. 2018 ही घरं साधारणपणे 24 लाख किमतीला मिळणार होती. म्हाडाची घरं अर्धवट बांधकाम असलेली होती आणि त्यामुळे वसाहतीमधील इतर इन्फ्रा कामं म्हाडापर्यंत पूर्ण करण्यात आली आणि यामुळे या सर्व कामांचा खर्च आणि इंटरेस्ट कॅपिटलायझेशन यामुळे या किमती वाढल्या असल्याचं सांगण्यात येत आहे. सोनं खरेदीदारांसाठी आता एक खुश खबर आहे ती म्हणजे सोन्याचा आजचा दर गेल्या 10 महिन्यातील सर्वात कमी नोंदवला गेलाय. सोन्याचा आजचा दर 45,370 वर पोहोचलाय. आंतरराष्ट्रीय बाजारांमधील उलथापालथीमुळे सोन्याच्या दरामध्ये घसरण झाली आहे. तर सोन्याच्या कमी झालेल्या दरांचा फायदा गुंतवणूकदारांना आता होऊ शकतो. एचडीएफसीच्या गृहकर्जावरील व्याजदरात कपात करण्यात आली असून एचडीएफसी गृहकर्जावरील व्याजदर 6.75% एवढा करण्यात आला आहे. एसबीआय कोटक महिंद्राच्या पावलावर पाऊल टाकत एचडीएफसीनं गृहकर्जावरची व्याजदरात कपात केली आहे. आजपासून नव्या व्याजदराची अंमलबजावणी करण्यात आली आहे. मुंबई आणि उपनगरासह कोकणात उष्णता वाढू लागली आहे. काल मुंबईमध्ये 37° सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. पहाटे हवेत गारवा असला तरी सकाळी 8 नंतर मुंबईकरांना उन्हाचे चटके जाणवू लागले. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय त्यामुळे मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर उष्ण वारे वाहत आहेत. 15 मार्चनंतर तापमानात आणखीन वाढ होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. वायू प्रदूषणामुळे 2017 ते 2019 या 2 वर्षांमध्ये 1 लाख जण मृत्यूमुखी पडलेत. या सर्वाधिक मृत्यू उत्तर प्रदेशमध्ये झाले असून त्याखालोखाल महाराष्ट्राचा 2रा क्रमांक लागतोय. राष्ट्रीय स्वच्छ हवा कृती कार्यक्रमाअंतर्गत निश्चित करण्यात आलेली मानकं पूर्ण करू न शकणारी आणि 2024 पर्यंत 20 ते 30% प्रदूषण कमी करण्याचे उद्दिष्ट ठरवलेली 19 शहरं महाराष्ट्रामध्ये आहेत. तापसी पन्नू अनुराग कश्यप रात्री उशिरापर्यंत पुण्यातच होते. काल आयकर विभागानं त्यांची चौकशी केली आहे. पुण्यातल्या हॉटेलमध्ये त्यांची चौकशी झाली. त्यांच्या घरावर सुद्धा धाड टाकण्यात आली असून या प्रकरणी अजूनही क्लोजर रिपोर्ट दिलेला नाही. अनुराग कश्यपची कंपनी फॅन्टम कंपनीशी संबंधित 22 ठिकाणी काल छापेमारी करण्यात आली आहे. नालासोपाऱ्यात बुधवारी रात्री गालानगर परिसरात रिक्षा चालकानं आपल्या पत्नीची धारदार शस्त्रानं गळा चिरून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. रुपेश मोरे असं आरोपी पतीचं नाव असून पत्नीची हत्या नेमकी कोणत्या कारणावरून करण्यात आली हे अद्याप अस्पष्ट आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीनं हे पाऊल उचलल्याचा अंदाज व्यक्त होतोय. तर हत्या करून फरार झालेल्या रिक्षा चालकाचा शोध हा सुरू आहे. छत्तीसगड सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं नागपुरातील पूजा लॉजमध्ये आत्महत्या केली आहे. राजेश श्रीवास्तव असं आत्महत्या करणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव असून ते छत्तीसगड शासनात कोषागार विभागाचे सहसचिव पदावर कार्यरत होते. बराच वेळ रूमचा दरवाजा न उघडल्यानं शंका आल्याने पोलिसांनी दरवाजा तोडला तेव्हा ते रूममध्ये मृतावस्थेत आढळले. त्यांनी विष पिऊन आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये गोंधळ घालणाऱ्या 2 तरुणांना कोर्टात सादर करताना पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली. पोलिसांच्या डोक्यात फरशी घालून फरार होण्याचा प्रयत्न करणाऱ्या 2 जणांना पुन्हा शाहूवाडी पोलिसांनी अटक केली आहे. काल दुपारी शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये ही घटना घडली. सह्याद्रीची उंची म्हणजे
चोवीस